मृत महादेव मुंडेंच्या मुलाला अज्ञाताकडून शिवीगाळ आणि मारहाण करण्यात आली। वाल्मिक कराडच्या दोन्ही मुलांपासून आमच्या जीवाला धोका आहे, महादेव मुंडे यांच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी हा आरोप केलेला आहे। सुशील कराड आणि गणेश कराडपासून आम्हाला धोका असल्याचं ज्ञानेश्वरी मुंडे यांनी सुरक्षेसाठी ज्ञानेश्वरी मुंडेंनी पोलीस अधीक्षकांकडे अर्जही केलाय। तर महादेव मुंडे यांच्या खून प्रकरणाचा तपास सुरू असताना कुटुंब दहशतीखाली आहे। म्हणजे आम्ही एवढं सांगितलं आहे की आम्हाला ह्या परिवारापासून धोका होऊ शकतो वाल्मिक कराडच्या, म्हणून आम्ही SP सरांना त्या बाबतीत पत्र दिलं आणि त्यामध्येच तो प्रकार घडून गेला। माझ्या मुलाला एका अनोळखी व्यक्तीनं म्हणजे मुलाने आडून माझ्या मुलाला शिवीगाळ करून त्याच्या हातातल्या कडा फेकून मारलं। म्हणजे यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला तात्काळ जाऊन गुन्हा दाखल केला। स्वतः PI सर जाऊन त्या स्पॉटची पाहणी केली त्यांनी, पण तो मुलगा सापडला गेला नाही।